एकच वार शरद पवार, लोकसभेच्या निकालानंतर असाच उल्लेख केला तर वावग ठरणार नाही, कारण शरद पवारांनी 10 जागा लढवत 7 जागांवर बाजी मारली आहे. इतकंच नव्हे तर 83 वर्षांच्या तेल लावलेल्या पहिलवानानं आपला पुतण्या अजित पवारांनाही धोबी पछाडलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 19 जागा लढवल्या, त्यापैकी 8 जागांवर शरद पवारांचा दणदणीत विजय झालाय. तर मतांची टक्केवारी होती 0.66%. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 4 जागा लढवल्या, त्यापैकी 1 जागेवर अजित पवारांना यश आलंय. तर मतांची टक्केवारी होती 0.26%. यशातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला हवा आहे. अनेक गोष्टी आहेत ते सांगते, आता आजच सांगणं अवघड आहे, पण सांगायला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून सांगताना हा सुचून कदाचित काही वेगळा विचार करतील माहिती नाही. अवघ्या देशाचं लक्ष लागलेला बारामती मतदारसंघ शरद पवारांनी राखलाय. बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या नणन भाऊजय यांच्यात सामना रंगला. यात सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा 200,000 मतांनी पराभव केलाय. म्हणजे दादांवर ताई पण भारी देवा हे सुप्रिया सुळेंनी दाखवून दिलंय. की तमाम बारामतीकरांनी ज्या समोर मी नतमस्तक होते, का बारामती लोकसभा मतदारसंघांनी मला राज्यात नाही देशात एक वेगळी ओळख दिली, आणि ह्या काळामध्ये जो विश्वास आणि प्रेम आणि आशीर्वाद त्यांनी मला दिला आहे त्याच्यात पुढे खरं तर जबाबदारी याच्यामुळे वाढलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चांगलं पॉलिसी मेकिंग करून देशाच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठीच संसद भवन असतं, आणि त्या संसद भवनमध्ये पुन्हा एकदा मला जायची संधी दिली तर तमाम बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि उद्या मी बारामतीला जाणार. गेल्या वर्षी बंडखोरी करत अजित पवार 40 आमदारांसह भाजपला जाऊन मिळाले. अजितदादांनी फारकत घेतल्यानंतर शरद पवार यांनी नव्या जोमानं पक्ष बांधणी केली. दिवस रात्र प्रचार करत लोकसभेत मोठं यश मिळवलं. या लोकसभेच्या निकालाआधी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे 3 खासदार होते तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे 1 खासदार होता. निकालाआधी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे 3 खासदार होते आणि निकालानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 5 जागांचा फायदा झालाय. अनेक मोठे नेते नवीन पिढीला बरंच काही बोलून गेले होते. त्या नेत्यांना मला एवढंच सांगायचं आहे की बच्चा अभी बडा हो गया है. आणि काही अजून इतर नेते असंही म्हणत होते की काही लोकांना नेता बनण्याची खूप घाई झालेली आहे. आम्हाला नेता बनण्याची घाई झालेली नाही, पण ज्या लेवलला राजकारण म्हणजे खालच्या लेवलला राजकारण जे भाजपच्या नेत्यांनी जे नेलेलं आहे ते परत एकदा राजकारण चांगल्या लेवलला सामान्य लोकाला केंद्रबिंदू ठेवून ते व्हावं यासाठी नक्कीच आम्हा सगळ्यांना घाई झालेली आहे. ही निवडणूक अजित पवारांसाठी एक प्रकारे लिटमस टेस्ट होती, पण त्यात ते नापास झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यात घेण्याच्या त्यांच्या हालचालींना आता खीळ बसली आहे. अजित पवारांसमोर आता फार पर्याय नाही आहे, तसंच त्यांची परत घर वापसी कठीण आहे. शरद पवारांनी आता आराम करावा असा वारंवार सल्ला देणाऱ्या अजित दादांनाच मतदारांनी आरामासाठी पाठवले हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, पुढारी न्यूज.